सुया घ्या मनी घ्या दाताच दात मन घ्या ग कुणी कुंकू घ्या कोणी काळा कुंकू घ्या कोणी काळा मनी कुंकू घ्या कोणी काळा मनी कुंकू घ्या कोणी काळा मनी आपलं म्हणणं सुरू ना व भाव गाईना अति होती हा शकून आहे महाराज शकून हा वाईट निर्देश प्रदर्शित करतो सरत शेवटी बा काळ बांधून नेईल सरत शेवटी बा सरत शेवटी बा काळ बांधून नेईल सरत शेवटी बा काळ बांधून नेईल एका जनार्दनी आमच्या काय जाईल बोली तो देता पिंगा महाद्वारी पिंगा महाद्वारी बोल बोली तो देता पिंगा महाद्वारी बोल बोली तो देता वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे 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 लटके न बोलू आम्ही वर्तमान खोटे वर्तमान बोलू आम्ही वर्तमान खोटे दाताच दात मन घ्या ग कुणी दाताच दात मन घ्या ग कुणी कुंकू घ्या कोणी काळा मणी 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 दादा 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 बोले दादा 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 बोले निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव शकून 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 सांगावया यमाई माझं नाव शकून सांगावया आलं यमाई माझं नाव शकून सांगावया मलारी मलारी करोनी उचित करोनी उचित